नमस्कार, आपले किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे। आज आपण एकदम युनिक आणि भन्नाट असे क्रंची भजे पाहणार आहोत। ते हे भजे वेगळ्या पद्धतीने असे बनवलेले आहेत। चला आता मी व्हिडिओला सुरुवात करूयात। त्याचबरोबर तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत जातील। इथे एका बाउलमध्ये एक मोठी काकडी मी बारीक चिरून घेतलेली आहे। त्यानंतर एक मीडियम साइजचा कांदा चिरून घेतलाय आणि एक मीडियम साइजचा कडक असा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलाय। त्यानंतर एक चमचा जिरे, एक चमचा चाट मसाला, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आणि थोडीशी कोथिंबीर। यामध्ये एक चमचा लिंबाचा रस ऍड करून घेऊ, चवीनुसार मीठ। आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊया। हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर ऍड करायचे। याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठही ऍड करू शकता। त्यानंतर यामध्ये बेसन पीठ ऍड करून घेऊ। मी सुरुवातीला 3 ते 4 चमचे बेसन पीठ ऍड करून घेते। त्यानंतर आपण हे मिश्रण एकजीव करून घेऊ। जसं बेसन पीठ लागेल तसं कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही बेसन पीठ ऍड करू शकता। बाइंडिंग फक्त याची आपल्याला व्हायला पाहिजे, त्यानुसार बेसन पीठ आपल्याला ऍड करायचे आहे। इथे आता मिश्रण पूर्णपणे तयार झालेले आहे। याची बाइंडिंग ही व्यवस्थित होती। यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 5 चमचे बेसन पीठ लागलेलं आहे। तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार बेसन पीठ ऍड करू शकता। बाइंडिंग फक्त याची व्यवस्थित झाली पाहिजे। यानंतर इथे तेलही छान मीडियम फ्लेम वरती गरम झालेलं आहे। तर यामध्ये आपल्याला भजी करून घ्यायचे। तेलाचा हात लावून मी छोटे छोटे भजे करून घेते। आकार लहान मोठा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता। तर हे भजे आपल्याला मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे। तर दोन्ही साइडने आपण व्यवस्थित याला फ्राय करून घेऊयात। तुम्ही बघू शकता याला मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे। तर हे आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया। थंडीच्या दिवसामध्ये गरम गरम भजे तर ही सर्वांनाच खायला आवडतील आणि त्यात जर अशी नवीन प्रकारची भजी आपण ट्राय केली तर त्याची मजाच काही वेगळी। काकडी आणि टोमॅटो हे नवीन प्रकार वापरल्यामुळे ही भजे बाहेरून कुरकुरीत आणि आतून क्रंची लागतात। बऱ्याच वेळा आपण भजी बनवतो पण ती पिठाळ लागतात, पण याच्या स्टफिंगमुळे म्हणजे काकडी टोमॅटो तर यामुळे ही भजी बाहेरून कुरकुरीत आणि आतूनही क्रंची अशी लागतात। तर नक्की ही भजी तुम्ही ट्राय करून बघा आणि कशी होत आहेत हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। लवकरच भेटू अशाच नवनवीन रेसिपींसोबत। तोपर्यंत बाय।